बघा बाळरामदादा भंडारी यांनी पुन्हा एकदा तुम्हाला सूचना केली आहे 40+ जय म्हसोबा क्रिकेट संघ आणि आई गावदेवी क्रीडा मंडळ उंबारडे जे जे आयोजक असतील त्यांनी इथं व्यासपीठावर या ताबडतोब आणि दोन्ही संघांनी तयार राहते जय हनुमान निलजी आणि जुनी डोंबिवली साईनाथ इलेव्हन जुनी डोंबिवली. तर या सामन्याचा हिरो नायक मॅन ऑफ द मॅच सामनावीर या विनोद पाटील संघनायक जबाबदारी उचलली आणि मॅन ऑफ द मॅच विनोद पाटील 8 चेंडूचा सामना केला तब्बल 22 धावा कुठल्या. तर उंबारडे गावचे समाजसेवक आदरणीय नंदूदादा शेलार यांच्या शुभ हस्ते विनोद पाटील या फलंदाजाला मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार दिला जातोय. तर बाळू पाटील यांना विनंती असेल की विनोद पाटील संघनायक संदर्भचे आहेत त्यांच्याशी संपर्क साधा चांगली कामगिरी केली त्यांच्या संघानं स्वतः संघनायकानं हा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार पटकावलाय. तर विनोद मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी स्वीकारताना आमच्या मान्यवरांच्या शुभ असते वेल प्लेड विनोद. तर बघा पंच विकास जाधव यायचं व्यासपीठावर आयोजक तुम्हाला बोलवत आहेत ताबडतोब या. तर वेल प्लेड विनोद. विनोद आज आपण बोलले आपल्यात प्रमुख खेळाडू नव्हते आज तुमच्यावर फार मोठी जबाबदारी तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही आज चांगली फलंदाजी कराल म्हणून. हो मला आणि सचिनला आमच्यावर दोघांनी डिपेंड होता आणि सचिनला मी बोलत होता आपण दोघांनी चेस करायच्या धावत आणि तसं आम्ही खेळ खेळला. जर माझी ती कॅच पकडली असती तर आम्हाला धावा चेस झाल्या नसतं साहेब. नक्कीच आज आपण माहिती तर सचिनने आज जी गोलंदाजी केली पहिल्या स्पेलमध्ये त्याबद्दल तू काय सांगशील. सचिन एक त्याच्यामुळे आम्ही मॅचमध्ये आलो तिसऱ्या ओव्हरमध्ये त्यांनी चांगली गोलंदाजी केली. तर बेस्ट ऑफ लक विनोद पुढच्या सामन्यासाठी तुम्हाला खूप चांगली कामगिरी केली अष्टपैलू अशी कामगिरी केली आणि आपल्या संघाला एक दिमागदार विजय मिळवून दिलाय. तर चला जुनडंबोली संघ लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. तर जयनुमान निलजे संघ लगेच फलंदाजीला उतरायचंय. तर बघा आमचे 40+ जे म्हणजे गावदेवी जय म्हसोबा 40+ संघाचे सर्व स्वयंसेवक आपण तर खेळाडू असतील त्यांनी आयोजकांशी संपर्क साधा. तर उंबारड्याचे आपण तर नंदू शेला 40 समाजसेवक. बघा राजेश पंजे कुठे असाल तर या ताबडतोब व्यासपीठावर. राजेश पंजे आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ताबडतोब या. तर 40+ संघाचा देखील इथे सत्कार केला जाणार आहे. नंदू शेला यांच्या शुभ असते. बघा या सर्व जय म्हसोबा 40+ संपूर्ण संघाने या तुमचं यथोचित सन्मान केला जाणार आहे. तर आम्ही थोडस सामना आपण सुरू करायचंय तर जाऊया आमच्या मान्यवरांनी देखील दोन शब्द तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करायचंय. नंदू शेलार समाजसेवक काकांचं आम्ही बऱ्याचदा भाषण देखील ऐकलंय आणि आज देखील आपण त्यांचे दोन शब्द ऐकणार आहोत. तर जाऊया काकांकडे. दिनेश जाधव या आपण सामना सुरू करायचा पंचांना विनंती असणार आहे. सामना आपण सुरू करा चला लवकर या. हॅलो जय म्हसोबा 40 आणि गावदेवी मित्रमंडळ उंबारडे गावदेवी क्रीडा मैदान मध्ये मॅच स्पर्धा ठेवल्याबद्दल मी मंडळाचे अभिनंदन करतोय. उंबारडे गावची मुले गावदेवी मैदान मध्ये एवढ्या मोठ्या मॅची ठेवतात ही पण उंबारडे गावची एक शान आहे. अर्जुन भाई पाटील अध्यक्ष ग्राम विकास क्रिकेट 40 असोसिएशन काटेई गाव विश्वनाथ जाधव प्रदीप जाधव राजू शेठ भोईर बालाराम भंडारी अरुण कारबारी आणि इतर आपले सर्व मंडळाचे कार्यकर्ते धारणीचे यांनी इथे मॅच ठेवल्याबद्दल मला फार समाधान वाटलं. मी त्यांचे एक फुलगुच्छ देऊन त्यांना त्यांचा सर्व मंडळाचा एक स्वागत करतो तो मंडळाने स्वीकारावा. मी माझे दोन शब्द बोलून संपवतो आणि थोडासा एक शेर मारतो. शेर खिलते फूल पचमन में खिलते रहेंगे अगर जिंदगी रही तो सब मंडल को मिलते रहेंगे. टाणेच्या घरचा स्वागत करा. थँक्यू नंदू शिला दादा.
खूप चांगला व्यक्तिवत तुम्ही व्यक्त केलं आणि शेअर देखील खूप चांगला मार आपण ऐकवलात. बघा मोठा फूल आपण म्हणजे त्याने पुष्पहार आणलाय. बघा हाराची उंची जर पाहिली तर 8 ते 9 फुटाचा हार आहे आणि जय मसोबा 40+ संघाला ते अर्पण करतायत. टाळ होऊन दिली जरा. तर सामना सुरू होतोय. सलामीची जोडी आपण पाहू शकता सोमनाथ आणि कुंदन. महेश गोलंदाज बारकर पहिला चेंडू बॅकपडगेला टॅप करतोय. मिसफील्ड होतोय. 200 फुटाच्या पायाच्या गॅप मधून चेंडू सीमा पार देतोय. का पाहायचं आहे आणि चेंडू सीमा पार सोमनाथच्या बॅट मधून पहिला चौकार. सोमनाथ खूप चांगली फलंदाजी करतोय. खरं सोमनाथ ने एक काळ गाजवलाय. सोमनाथ पाटीलने या जयनुमा निलजी संघाच्या माध्यमातून महेश गोलंदाजी मार्कवर येतोय. सोमनाथ आणि आपण कुंदनी जोडी पाहू शकता. चेंडू पुन्हा त्या बॅकफुट गेलाय. स्क्वेअर कट करतो सुरेख स्क्वेअर कट बघायला मिळते. पॉवर प्लेचा योग्य वापर सोमनाथच्या बॅटमधून अजून एक दमदार चौकार. दोन चेंडू आणि दोन चौकार दाखवतोय. शॉर्ट अँड व्हाइट चेंडूला पनिशमेंट करतोय यावेळेला सोमनाथ पाटील. काय फलंदाजी करतोय. पॉवर प्ले मध्ये कशा प्रकारे फलंदाजी करायची दाखवून देतोय. जुने डोंबिवली संघ देखील आपण बघितलं तर या वर्षी हा संघ खेळतो काही हरकत नाहीये. खरं का जेव्हा आपण बघतोय नवीन कोणतीच तुम्ही संकल्पना करता तेव्हा तुम्हाला यश मिळत नाही. पण जुने डोंबिवली संघाने मात्र ती संकल्पना आपण उभारली आहे. महेश अँड कंपनी नितीनला सुद्धा आपण इन एक्शन मध्ये पाहू शकता. महेश हा चेंडू खूप चांगला होता. यावेळेला पुन्हा एकदा लेट कट करायचं. डायरेक्ट हिटची संधी होती यावेळेला. एक चीकी सिंगल पूर्ण केली जाते. धावसंख्या 10 फलकात आपण पाहू शकता यावेळेला. जयनुमा निलजी संघाची बिनबाद आपण म्हणले तर 9 धावसंख्या आपण पाहू शकता. जयनुमा निलजी संघाच्या माध्यमातून ग्रामीण वर्ल्ड कप येणार आहे. यावर्षी 51 वर्ष असणार आहे. 51 वर्ष जे काही खेळाडूंचा जन्म झाला नव्हता त्याच्या आधीपासून हे ग्रामस्थ मंडळ मॅची खेळतोय. सामन्यांचा आयोजन करतो. महेश पुणे गोलंदाजी मार्ग स्ट्राईकला कुंदन. हा चेंडू इनसाइड आउटच्या माध्यमातून खेळून काढला यावेळेला. 1 डाऊन चेंडू सीमा पार चौकार. धावसंख्या 10 फलकात आपण पाहू शकतो 13. तर यानंतर सामना असणारे पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आडिवली पक्ष नवापाडा. आडिवली संघ इथे दाखल झालाय. नवापाडा संघाचे जर कोणी खेळाडू किंवा प्रतिनिधी आला असाल तर आपण आयोजकांशी संपर्क साधा. राजा जाधव उमेशला देखील आपण इन एक्शन मध्ये पाहू शकता. महेश पुणेचा गोलंदाजी मार्क शाकला कुंदन. हा चेंडू खूप चांगला होता यावेळेला. शिलक्षक चूक करतोय. कारण का थोडस आपण फ्लाइट दिली होती यावेळेला महेशनी आणि फ्लाइट वरती आपण थोडस बीट केला होता. यावेळेला थोडीशी आपण गती देखील कमी केली होती चेंडूची. खूप चांगली गोलंदाजी चांगला कम बॅक. महेश पुणेचा गोलंदाजी मार्क शाकला कुंदन. हा चेंडू अजून एक डॉट चेंडूची समाप्ती. लोवर फुल टॉस होता. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जयनुमान निलजी संघाची धावसंख्या बिनबाद 13 अशी धावसंख्या आपण पाहू शकता. बघा एका गाडीचा आरसा चमकतो. जरा सरळ करा तो मित्रांनो. रिक्षा आहे. बघा रिक्षा कुणाचे जरा थोडा आमच्या कॅमेरामॅनला त्रास होतोय. अजूकांना सूचना असणार आहे जरा आपण रिक्षावाल्याला सांगा. रिक्षा बाजूला घ्या थोडीशी. भाऊ जरा दादा भाऊ रिक्षा जरा साईडला घ्या. विनंती करतोय आम्ही तुम्हाला. तो गोलंदाजी मार्क येतो शिवाजी. सर्वात अनुभव असा खेळाडू शिवाजी आपण पाहू शकता गोलंदाजी मार्क. आज रविवार सुट्टीचा दिवस. आज आपण बघितले तर 5 जानेवारी मेगा फायनलचा दिवस. आयोजकांच्या माध्यमातून जेवणाची व्यवस्था केली गेलेली आहे. अन्न हे पूर्णदान
आपण बघतर अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि त्या अन्नाचा दान केला जातो. आज आपण इथं 40+ जय म्हसोबा क्रिकेट संघ 40+च्या माध्यमातून ग्रामस्थ मंडळ आपण पाहू शकता. उंबारडे खूप चांगली बाब आहे, अन्नाचं दान झालंच पाहिजे. तर शिवाजी गोलंदाजी मार्क टाकला सोमनाथ. हा चेंडू खूप चांगला होता, फ्लाइट दिली होती, ड्राइव केला यावेळेला, एक षटकावरला चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एक पेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. एक ने धावसंख्या वाढते, धावसंख्या 10 फलकात आपण पाहू शकता यावेळेला 14 धावा. आता स्ट्राइक एंडला कुंदन पगडेला आपण पाहू शकता. माझ्या कुंदनसाठी क्षेत्रक्षण ऑन साइडला फाईन लेग, एक क्षेत्ररक्षण शॉर्ट मिडविकेटला आपण पाहू शकता. मिडॉनला एक क्षेत्ररक्षण पाहू शकता. विजयदादाला आपण शॉर्ट मिडविकेटला आपण पाहू शकता. हा चेंडू लॉफ केलाय, क्षेत्ररक्षक आहे यावेळेला, पण चेंडू मात्र खूप समोर पडतोय. यावेळेला 2 धावा मिळत आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण मड इथं आपण बघितलं तर होत आहे. तर संख्या 10 फलकाते आपण पाहू शकता. जयेश बघा खूप चांगलं क्षेत्ररक्षण. जयेशला माहिती आहे मी झेलपर्यंत पोहोचणार नाही, जर झेल पकडायला गेलो तर 4 धावा मिळतील विभाग संघाला, आपण 2 धावे समाधान लागतंय. तर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता. शिवाजी चांगली गोलंदाजी करतोय या षटकामध्ये. स्ट्राइक एंडला कुंदन, चेंडू खूप चांगला होता, त्याच्या बीट होतोय. सुरेखच गोलंदाजी बघायला भेटेल शिवाजीच्या माध्यमातून. कारण का एक काळ शिवाजीने देखील गाजवला जुनू डोंबिवली संघाच्या माध्यमातून. आज मात्र 40+ माध्यमातून संघाची बांधणी केली आहे आणि कशा प्रकारे संघाची बांधणी हे दाखवून देतात की आम्ही देखील चांगला क्रिकेट खेळू येणाऱ्या काळामध्ये. 40+चं मी एक समीकरण नक्कीच सांगेल. दुसरी दादा एक नक्कीच मी पण वाक्य सांगेल, एक धाव आरोग्यासाठी, एक धाव संघासाठी. अरे 40+ मध्ये जीत हार जीत महत्वाची नसते, फक्त संघर्ष असतो तुमचा आणि फिटनेस चांगलं ठेवायचं असतं. एक धाव तुम्ही जेव्हा पूर्ण करता ते आरोग्यासाठी, एक धाव जेव्हा पूर्ण करता ती संघासाठी. संख्या 10 फलकाती 16. पुण्यात शिवाजी गोलंदाजी मार्कवर, राईटम ओर्धेकडे मार्क होता, पीटूचं षटक होता. तर खूप चांगली गोलंदाजी बघायला मिळते, मोठे फटके मारू देत नाहीये शिवाजी. तो कुंदन चेंडू बॅकपट गेला, स्क्वेअर कट करतोय, क्षेत्ररक्षक डीप मध्ये त्याला बीट करून चेंडू जातो सीमा पार. कुंदनच्या बॅट मधून पहिला आपण बघता दर्जेदार चौकार बघायला भेटतो या षटकामध्ये. मला आमदार झालं सारखं वाटतंय. तर समाजसेवक नंदू शेलार यांचा देखील इथे सत्कार केला जातोय. रोहिदास भोईर यांना विनंती करतोय आपल्या शुभासनचा सत्कार करायचा आहे. नंदूदादा शेलार यांचा सत्कार केला जातोय, या लवकर. बाराम भंडारी साहेबांना विनंती करतोय आपल्या शुभाचा सत्कार करत आहे. शिवाजी गोलंदाजी मार्कवर, हा चेंडू खूप चांगला आहे, गुडलास पर्यंत टेकअप होतोय. बघा काय गोलंदाजी केली होती शिवाजीच्या माध्यमातून. एसटी रक्षकाचं मी कौतुक करेल, कारण यावेळेला खूप चांगलं एस्टेशन दाखवतोय चेंडूला, मात्र मागे जाऊ देत नाहीये. सुरेख गोलंदाजी शिवाजी. पुण्याचा गोलंदाजी मार्कवर, सायकेला कुंदन, बिनबाद 20 अशी धावसंख्या जनुमन निलजी संघाची, 40+ संघाची. हा चेंडू यावर लॉफ केलाय, क्षेत्ररक्षक आहे लॉन्ग ऑनला, चूक होणार नाही, एक पेक्षा जास्त काही मिळत नाहीये. एकच धाव, संख्या 10 फलकात आपण पाहू शकता यावेळेला. 21 धावा षटक संपत, या षटकात धावा आल्यात फक्त आणि फक्त आपण बोलले तर 8 धावा आले. चांगली गोलंदाजी केली शिवाजीने, कारण एक चौकार गेला काही हरकत नाही, तो चेंडू थोडासा वाईट फेकला होता. तर नारायण गायकर यांचा देखील इथे सत्कार केला जातोय आयोजकांच्या माध्यमातून. नारायण गायकर साहेब यांचा देखील इथे सत्कार केला जातोय. बाराम भंडारींना विनंती करतोय आपल्या शुभाशयांचा सत्कार करायचा आहे. 10 सेकंद 10 फलकाती आपण पाहू शकता यावेळेला. 21 प्रथम फलंदाजी करताना जनुमन निलजी संघाची, जरा वेळ कमी घ्या. विजयदादा जरा फास्ट, सातत्याने विजयदादा देखील सकाळपाडाच्या माध्यमातून सराव करत असतात. एक चांगली संकल्पना आपण बघितली 40+ माध्यमातून. जुनू डोंबिवली संघ देखील, इन संघ देखील खूप चांगली कामगिरी करतो. तुषार पाटीलला आपण आता सोनारपाडा चषकामध्ये चॅम्पियनशिप पटकावली, ज्युपिटर गाडी देखील मिळाली. तर गोलंदाजी मार्कवर या जुनू डोंबिवली संघाचा कोहिनूरचा हिरा सोनू येतोय. सोनू गोलंदाजी मार्कवर, साईडला कुंदन,
इला चेंडू ऑफ केला या वेला मिड ऑन मिड ऑफ नाहीये क्षेत्ररक्षक आहे खूप चांगली क्षेत्ररक्षण दाखवतोय सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला मिळतंय जुनबुलच्या माध्यमातून संख्या दोन ने पुढे सरकते धाव संख्या दहा फलका आपण पाहू शकता या वेळेला 23 धावा आपण पाहू शकता कुंदन आणि सोमनाथ खूप चांगली फलंदाजी करतो सिंगल डबल देखील ते सातत्याने घेत आहेत मोठे फटके पण मारतात सिंगल डबल देखील फार महत्वाचं क्रिकेटमध्ये सोनू गोलंदाजी मार्क वर शकला कुंदन चेंडू या वेळेला वेगाने इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करतो पण दिशेवरती नियंत्रण राहत नाहीये पंच वाईटची खून करतायत अवंत दावेने भर धाव संख्या दहा फलका आपण पाहू शकता या वेळेला 24 धावा आपण पाहू शकता सोनू पुणे त्या गोलंदाजी मार्कर वैयक्तिक पहिल्या संघाचा दुसरा टेक घेऊन येतोय राईट आर्म ओर्धकडे मार्क करतोय चेंडू खूप चांगला आहे सोनूचा या वेळेला सुरेख गोलंदाजी बघा या आधी तर चेंडू वेगाने इम्प्रेस केला पण आता मात्र लाईन आणि लेंथ बघितलं मिड स्टंपर टाकतोय यावर चेंडू फेकतोय खूप चांगली गोलंदाजी सोनूच्या माध्यमातून सुरेख गोलंदाजी बघायला भेटते सोनू आलेल्या सर्व मान्यवरांच्या खेळाडूंच्या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत हा चेंडू ड्राईव्ह करतो यावेळेला चेंडू जातोय डीप एक्स्ट्रा रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे चेंडूला फील्ड करेल तोपर्यंत दोन धावा मिळत आहेत धावसंख्या दहा फलका आपण पाहू शकता यावेळेला 26 धावा चांगली सुरुवात बघायला मिळते 26 धावांची भागीदारी केली सोमनाथ आणि कुंदनने खरं येणाऱ्या संघ आपण मध्ये फलंदाज मध्ये विश्वास सारखा एक आक्रमक फलंदाज आहे सोनू हा चेंडू लॉफ केला क्षेत्ररक्षक आहे त्याच्या मात्र डोक्यावर ना चेंडू फ्लाय होतोय षटकार लॉफ केले चेंडूला या वेळेला क्षेत्ररक्षक आहे पाटील झेल होते का बघा काय झेल घेतलाय काय झेल घेतलाय यार जबरदस्त हा झेल मला वाटतं फार कमी बघायला मिळेल महेश आणि आपण पाहू शकतो दुसरा क्षेत्ररक्षक जयेश कुंडन देखील असतायत थँक्यू डीजे तर नावापाडा संघाचे कृष्णा या आपण नाणेफेकीसाठी यायचंय आडवली संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी या इनिंग ब्रेक मध्ये आम्ही तुमची नाणेफेक करू तर नवीन फलंदाज येतो यावेळेला किशोर एक अतिशय चांगला आक्रमक असा फलंदाज किशोर येतोय जयेश आणि आपण महेशने झेल चांगला पकडला जयेश महेश जोडी आहे वाटतं मित्र देखील चांगले असावे म्हणून झेल देखील दोघांनी पकडला सोनूला विकेट मिळाले पुण्याचा सोनू गोलंदाजी मार्कवर क्षेत्ररक्षणामध्ये बदल करतोय शॉर्ट मिड विकेटला आता मात्र थोडासा डीप घेतोय सोनू तू सोमनाथ हा चेंडू लॉफ केला झेल का पाहायचा या वेळेला क्षेत्ररक्षक आहे अप्रतिम झेल दोन चेंडू दोन फलंदाज बाद करतोय दोन्ही सलामीचे फलंदाज आता मात्र बाद होत आहेत नक्कीच एकच वादा राजीव दादा मनसेचे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार कल्याण ग्रामीणचे आपण पाहू शकता तर चला नवापाडा संघाचे संघनायक आणि आडवली संघाचे संघनायक आमच्या व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आपण थांबायचंय आम्ही एक इनिंग जेव्हा कम्प्लीट होईल तेव्हा तुमची नाणेफेकी करू जलपान आपण म्हणजे तर ड्रिंक स्टॉली मैदानात केली जा आपण पाठवली जाते खेळाडू देखील जलपान करतायत कारण गावदेवी वॉटर सप्लायच्या माध्यमातून पाण्याची सोय देखील केली जाते जल आहे तो कल आहे अरे पाणी तुम्हाला पाहिजे उमेश संघनायकाला जरा पाठवून द्या आपल्या उमेशला देखील आपण इन ॲक्शनमध्ये पाहणार आहोत खूप चांगला फलंदाज आहे कष्टपैलू असा खेळाडू उमेश सराव करतायत मैदानाच्या बाहेर कारण त्यांना माहिती आहे थोडंसं आपण सराव केल्याने आपण तर शरीर आपलं हलकं होतं आणि त्यामुळे मैदानात फायदा मिळतो आपल्याला तर चला आडवली संघाचे संघनायक आपण यायचं आहे तसं का धावफलका ते आपण पाहू शकता यावेळेला तीन षटकाच्या समाप्तीनंतर सोनीने धावा दिल्या 11 दोन फलंदाज बाद केले धावसंख्या धावफलका 32 धावा जयनुमान निलजे संघाची एक चांगली सुरुवात म्हणता येईल पण त्यानंतर मात्र दोन विकेट मिळाले सोनूला दोन चेंडूवरती चला आडवली संघाचे संघनायक आलेले आहेत उमेश आपल्या संघनायकाला पाठवून द्या तर कृष्णा दादा येत आहेत स्वागत आहे कृष्णा दादा आपलं देखील खूप चांगले क्रिकेटर
नेहमी क्रिकेटला सपोर्ट असतो बघा आल्या आल्या लगेच हस्त आंदोलन करतात ही 40 प्लस ची आपण तर मजा आहे जुने आपण बघले मित्र भेटले तर कृष्णदास स्वागत आहे आपलं सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून इनिंग ब्रेक मध्ये आम्ही तुमची नाणेफेक करू कृष्णदा एक जबरदस्त क्रिकेटर अडोली संघाचे संघनायक तुमचं देखील सहर्ष स्वागत आहे बसून घ्या आपण इनिंग ब्रेक मध्ये आम्ही तुमची नाणेफेक करू तर पुणे त्या गोलंदाजी मार्क करतो दुसऱ्या स्पेल मध्ये महेश येतोय तो महेशनी पहिल्या षटकात धावा दिली होता 13 आता तोच महेश पिवन आपण बघतोय दुसऱ्या स्पेल मध्ये म्हणजे चौथ्या षटकात कशा प्रकारे गोलंदाजी करतोय स्ट्राइक एंडला दोन आक्रमक फलंदाज आपण पाहू शकतो किशोर आणि विश्वासी जोडी ऑन साइडला शॉर्ट पॉइंट लेगला आपण सोनूला पाहू शकता एक क्षेत्रक्षण मिड ऑन रिजन मध्ये आपण एक पाहू शकता एक मिड विकेटला एक क्षेत्रक्षण आपण लॉंगनला पाहू शकता महेश हा चेंडू फुल टॉस आहे फक्त दिशा चेंडू जातो या वेळेला बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषा पार चौकार महेश ने बघितलं पहिल्या षटकात 13 धावांनी आता मात्र सुरुवात करतो खराब लेग स्टंपवर फुल टॉस चेंडू टाकतोय आणि विश्वास रसाळ त्याने कित्येक वेळा आपण आपल्या कारकिर्दीत सामने जिंकून दिले जनुम निलजी संघाला तो आता मात्र चांगली फलंदाजी करतोय का त्यांचे दोन सुपुत्र देखील आम्ही पाहतो आशिष निनाद काय फलंदाजी करतात निनाद एक अष्टपैलू खेळाडू आहे त्यांचा सुपुत्र चेंडू बॅक पुढे जातोय लेट कट करतोय थर्डमॅनला बीट करून चेंडू पायचा सीमा पार जातोय का शेतश डीप मध्ये आला जेपर्यंत चेंडूला फीड करत नितीन जोशी खूप चांगलं क्षेत्ररक्षण दाखवतो यावेळेला सुरेख क्षेत्ररक्षण धाव संख्या धाव फलकादे आपण पाहू शकता 38 धावा आपण पाहू शकता तर पंडित पाटील आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आयोजक आपल्याला बोलत आहेत बालाराम भंडारी आपल्याला बोलत आहेत तर पुण्याचा महेश गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर तिकडे मार्क होतोय यावेळेला स्विच इटचा प्रयत्न केला अपील होत यावेळेला फलंदाज बाद थँक्यू लेग डीपर स्वरूपात महेशला विकेट मिळते तर नवीन फलंदाज येतो यावेळेला आपण तर महेंद्र येतोय विश्वास थोडासा जड पावलांनी मैदान सोडतोय पण विश्वासला माहिती आहे पंचांचा निर्णय अंतिम दिसणे त्यामुळे ते देखील काय म्हणत आपण पहिले मैदान सोडतात लगे एक चांगल्या खेळाडूची हीच तर निशाणी असते की पंचांनी त्यांना माहिती आहे बाद दिलं तर आपल्याला थांबता येणार नाही मैदानात तर सचिन तेंडुलकर आपण बघितलं तर कारकिर्दीत बऱ्याच वेळा असं स्टी बकनरने त्यांना आउट दिलं होतं पण सचिन तेंडुलकरने कधीही पंचांचा अपशक केला नाही आहे तर महेश पुणेचा गोलंदाजी मार्क स्ट्राईकला आपण पाहू शकता महेंद्र हा चेंडू खूप चांगला आहे बॅटची कडा घेऊन चेंडू आपण बघतोय पॉपिन क्रीजमध्येच राहतो यावेळेला डॉट चेंडूची समाप्ती चांगली गोलंदाजी बघायला म्हणजे पहिला चेंडू आपण दिशाईन फेकला लेग स्टंपवर फेकला पण नंतरचे दोन चेंडू खूप चांगले फेकतोय महेश तू महेंद्र चेंडू पुण्याला ऑन साइडला खेळायचंय चांगलं चेंडू होता यावेळेला आपण एसटी रक्षक थोडासा बीट होतोय एक 10 मिनिट एक संख्या 10 फलका ते आपण पाहू शकता यावेळेला 39 धावा आपण पाहू शकता बाईच्या स्वरूपात 10 मिनिट आता पुण्याचा गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता महेश खूप चांगला कमबॅक पहिल्या चेंडूवरती चौकार गेल्यानंतर सुरेख गोलंदाजी केली महेश तो किशोर हा चेंडू खूप चांगला कवा ड्राईव्ह बघायला मिळतोय दोन क्षेत्राच्या मधून वन बाउंड चेंडू सीमा पार चौकार खूप चांगला फटका बघायला मिळालाय किशोरची बॉडी लँग्वेज आपण पाहू शकता एक भारी भक्कम करे आपण बघतो शरीराचा खेळाडू आहे व्यायाम पट्टी आहे मला वाटतं कारण फोरआर्म्स खूप मजबूत आहे काय फटका यावेळेला धावसंख्या धाव फलका 43 या षटकात महेशच्या धावा आल्यात पुन्हा एकदा 11 धावा आल्यात विचार केला महेशने दोन षटकामध्ये 24 धावले आहेत कारण शिवाजीने चांगली गोलंदाजी केली होती 28 धावा दिली तर पीटूचं षटक हाताळत शिवाजी यावेळेला गोलंदाजीला आला नाही पण अंतिम षटक कोण घेऊन येतो यावेळेला निलेश येतो यावेळेला
तत्संख्या धा फलका आपण पाहू शकता चार षटकात समाप्तीनंतर जयनुमान निलजी संघाची तीन गडी बाद 43 धावाकर विकेट आणि टॉसला महत्व नाही. निलेश गोलंदाजी मार्गवर स्ट्राइक केला आपण पाहू शकता. महेंद्र पाचं महेंद्र कशा प्रकारे आता फलंदाजी करतोय. निलेश फुलटॉस आहे ऑन साइडला मन काय सायने वळतो चेंडू जातो मिड विकेटला चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे पण दोन धावा मात्र रोखू शकत नाही. खूप चांगली फेकी बघा डीप मधनं क्षेत्ररक्षक आला चेंडूला डायरेक्ट आपण होतो फेकी करतोय इष्टिकच्या हातात. दोन ने धावसंख्या वाढते धावसंख्या धाव फलका आपण पाहू शकतो. या वेळेला 45 धावा पिता पुत्र आपण मैदानात खेळताना पाहू शकणार. महेंद्र देखील श्रीपद दादांचे चिरंजीव आहेत. फुलटॉस ड्राइव्ह करतो या वेळेला वेतून चेंडू होतो एक्स्ट्रा कवर रिजन मध्ये डीप मधनं क्षेत्ररक्षण जयवंत देतो चेंडूला उचलतो फेकी करतोय. दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत. धाव संख्या धाव फलका आपण पाहू शकता. या वेळेला 47 आतापर्यंत दोन चेंडू फेकले गेले चार धावा कुठतो. या वेळेला आपण महेंद्र निलेश गोलंदाजी मार्क टाकला. महेंद्र फुलटॉस पण ऑन साइडला गॅप मध्ये खेळतोय चेंडू जातोय या वेळेला मिड विकेट मधनं क्षेत्ररक्षक येतोय चेंडूला उचलतोय फेकी करतोय. दोन धावा मिळतात काय फेकी करतोय क्षेत्ररक्षक डीप मधनं येऊन खरं कौतुक करावं तेवढं कमी क्षेत्ररक्षक. उमेश अप्रतिम फेकी करतोय ऑन द स्टंप फेकी देतोय. धावसंख्या धावल का ती 49 तीन चेंडू धाव आपण फेकले आहेत. तीन वेळा आपण म्हणजे तर दोन दोन धावा कुठल्या त्या जोडीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. निलेश फुलटॉस या वेळेला पंच वाईट ची खून करतायत आणि धाव संख्या दोन ने पुढे सरकते. धाव संख्या धाव फलका 50 कंप्लीट. जयनुमान निलजी संघाची काय होऊन जाते जरा या संघासाठी. 50 धावा धाव फलका 51 धावा लागल्यात 50 प्लस. तर निलेश गोलंदाजी मार्ग स्ट्राईकला किशोर आता बऱ्याच वेळाने स्ट्राईकला आलाय. हा चेंडू खूप चांगला होता खोलवर टप्प्याचा चेंडू जातोय कार्पेटच्या माध्यमातून लॉन्ग ऑनला. दोन धावा पूर्ण होता का पाहायचं डायरेक्ट हिट झाला असता तर पण इथे मात्र दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या दोन ने वाढते धावसंख्या धाव फलका 53 धावा आपण पाहू शकता. दोन चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे. या षटकात खूप चांगली गोलंदाजी केली खास करून निलेशनी मोठे फटके मारू दिले नाही कारण सिंगल डबल जातात राहणार आहेत मोठ्या आपण शेवटच्या षटकामध्ये. निलेश किशोर हा चेंडू या वेळेला स्वीटली टायमिंग चेंडू करतोय हवाई सफर षटकार. संख्या धाव प्रकार 59 धावा अंतिम चेंडू बघा शेवटच्या पाचव्या चेंडूवरती षटकार आलाय. किशोर यासाठी जाणला जातो मोठे फटके मारण्यासाठी. किशोर सायकेंडला निलेश गोलंदाजी मार्कवर हा चेंडू या वेळेला पडल्यानंतर ऑप्शनच्या बाहेर निघून जातोय. डॉट चेंडूची समाप्ती षटक संपते. पाच षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धाव प्रकार जयनुमान निलजी संघाची 59 धावा आपण पाहू शकता. 60 धावांचं लक्ष ते म्हणजे आपण बघितलं तर यावेळेला दोंडबोली संघासमोर तर दोन्ही संघाचे संघनायक आलेले आहेत. आम्ही नाणेफेकी करणार आहोत तर चला दोंडबोली संघाचे संघनायक आपण बघितलं तर अडोली संघाचे संघनायक आणि नवापाडा संघाचे संघनायक पंडित पाटील आपण यायचं समर्जन कक्षामध्ये. चला या नारायण दादा गायकर यांना विनंती करतो आपल्या शुभास्ते आपण नाणेफेकी करा. कृष्णदा बेस्ट ऑफ लक. अडोली संघ तुम्हाला देखील बेस्ट ऑफ लक. खूप चांगलं आपण संघ बघतात. पहिला आपण म्हणजे 40+ कृष्णदा मी नक्कीच म्हणेल की आल्या आल्या लगे मित्र तसं नातं जपलं होतं. हाच तो आंदोलन केलं जात आहे आमच्या मान्यवरांच्या शुभास्ते. तर कृष्णा किरणी सांगितले जे कमिटीचे नियम आहेत. जय गावदेवी टॉस मागितलाय आणि जय म्हसोबा आलाय. तर कृष्णा किरणे नाणेफेक जिंकले नवापाडा संघाने. कृष्णा काय निर्णय असणार आहे. मी क्षेत्ररक्षण घेणार आहे. क्षेत्ररक्षण घेणार तर आपण पहिले तर अडोली बरोबर आपला सामना झाला असं नसणारच मला वाटतं.
कारण की या संघाला आपण किती धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न कराल? तरी 30-40 रनपर्यंत रोखण्याचा ते 40 धावापर्यंत रोखण्यात असे कोणते गोलंदाज आहेत त्यांच्याकडे तुम्हाला खूप अपेक्षा असणार आहे? एक सतीश म्हात्रे, त्याच्यानंतर नागेश आहे, पुष्कर आहे, बघूया. तर या आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल? उत्कृष्ट आयोजन, आम्ही युट्यूबवर सर्व मॅच बघत होतो यांच्या, उत्कृष्ट आयोजन, एक नंबर आयोजन. थँक्यू. तर बेशपला कृष्णदा, तर अडवली संघ आपल्याला फलंदाजी करायचे, नवापाडा संघासमोर आपण प्रथमच फलंदाजी करणार आहात. तर या संघासमोर आपण पहिला सामना खेळताना किती धावांचं लक्ष ठेवाल? 50-55 धावांचं आम्ही लक्ष ठेवणार त्यांच्यासाठी. तर असे कोणते फलंदाज आहे की त्यांच्याकडे तुम्हाला खूप अपेक्षा असणार आहे? भास्कर आहे, गोविंद, त्याच्यानंतर शरद आणि गणेश. तर या आयोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल? आयोजन चांगले झालेले ते, आणि जे ग्राउंड आहे तो बेस्ट आहे, आणि आउटफील्ड त्याच्यात स्कोर तिथे होणार तिथे, असं अपेक्षा आमची. तर नक्कीच बेस्ट आपला, कारण का आडवली संघ म्हटला तर विजय पवार आमच्या डोळ्यासमोर येतो, पण हा संघ फोटीप्लगचा संघ आहे, त्यामुळे नवीन चेहरे असणार आमच्यासाठी सर्दी. तर सामना जेव्हा सुरू होईल तर जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये पंडित पाटील यांच्याकडे. बघा आडवली संघ, आपण जरा संघ नाईक जरा इकडे या, आडवली संघ संघ नाईक. बघा जर तुमचं काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही सामना चालू व्हायच्या आधीच आयोजकांना सांगायचं होतं ऑब्जेक्शन, नंतर मात्र चेंडू पडल्यानंतर तुम्ही सांगाल का हा आमचा ऑब्जेक्शन आहे, तो आमचा ऑब्जेक्शन ऐकलं जाणार नाही. तर श्रीपद दादा देखील आल्या, फोटीप्लसचे उपाध्यक्ष दादा स्वागत आहे. तर जाऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये. आपण मी तर नाणेफेकी जिंकली शेवटच्या सामन्यामध्ये, आपण होतोय पहिल्या फेरीत शेवटचा सामना, नवापाडा संघाने नाणेफेकी जिंकली आणि कृष्णा तीरने सांगितलं आम्ही क्षेत्ररक्षण करणार आहोत. तर सामना जर सुरू होईल तर ऐकूया पंडित पाटील यांना. हॅलो हॅलो, तर कृष्णा कीर आपण यायचंय, आपला देखील आयोजकाच्या माध्यमातून सत्कार केला जाणार आहे. कृष्णा कीर बबलू जरा कृष्णा दादाला पाठवून द्या. आयोजकांच्या माध्यमातून आपला देखील यथोचित सन्मान केला जाणार आहे. बाळाराम भंडारींना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते. मयूर जाधव आपण सत्कार करतो, कृष्णदा या, आपला देखील यथोचित सन्मान केला जाणार आहे. मयूर जाधव आपण तर हॅलो बंधुराज येते, सामना जेव्हा सुरू होईल तर जाऊया पंडित पाटील यांच्याकडे. धन्यवाद बाबू पाटील. तर बघा जुने डोंबिवली संघाला विनंती असेल, तुमचा एक प्रतिनिधी आहे, आमच्या समालोचन कक्षामध्ये पाठवून द्या. सलामीची जोडी आपण पाहतो जुने डोंबिवली संघाची, साईनाथ इलेव्हन जुने डोंबिवली, महेश आणि जयवंती सलामीची जोडी आपण पाहतोय. तर पॉवर प्लेचे पहिले षटक हाताळतात निर्जय संघाचे सर्वात अनुभवी गोलंदाज आपण पाहतोय जनार्दन पाटील. तर व्यासपीठावर उपस्थित 40+ ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय श्रीपद दादा म्हात्रे यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. तर इथं सामन्याला आपण सुरुवात करतोय. 5 षटकांमध्ये ज्या नंबर निर्जय संघाने 59 धावा कुठल्या आहेत आणि 60 धावांचं एक चांगलं लक्ष ठेवलंय ते साईनाथ इलेव्हन जुनी डोंबिवली संघासमोर. डाकुर फलंदाज आपण पाहतोय महेश, नक्कीच नेहमीच चांगली फलंदाजी करत असतात. एका बाजूला संयम, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो आक्रमण. हा फलंदाज नक्कीच इथं सामन्याला कलाटणी देऊ शकतो, मात्र इथं अनुभवी गोलंदाज समोर आहेत जनार्दन पाटील. गेली कित्येक वर्ष या मुख्य संघासाठी त्यांनी उमेदीच्या काळात योगदान दिलं होतं, इथं मात्र चांगली गोलंदाजी.
सुरुवात चांगली करतात गोलंदाज जनार्दन पाटील. निर्धाव चेंडूची समाप्ती होते. पहिल्या सत्रामध्ये चांगली फलंदाजी केली निर्जय संघानं आणि दुसऱ्या सत्रामध्ये पहिला चेंडू गोलंदाजांनी निर्धाव हाताळला. इथं मात्र फटका फसला, जेल होईल का? आणि इथं मोठा धक्का दिलाय तो गोलंदाज जनार्दन पाटील ना फलंदाज बाद होत आहेत. महेश बाद तो पाहिले आहे. धन्यवाद डीजे, धन्यवाद रोशन. तर बघा सीमारेषेवर किशोर यांना आपण पाहिलंय. असं वाटलं होतं की किशोर वेगानं पुढे गेलेत, मात्र स्वतःला अंतिम क्षणाला सावरलं आणि एका मोठा धक्का दिलाय तो गोलंदाज जनार्दन यांनी. अनुभव गेली कित्येक वर्ष त्या गोलंदाजाने पणाला लावला आपल्या मुख्य संघासाठी, अतिशय चांगली कामगिरी केली आणि आज 40+ संघासाठी नेहमीच त्यांचं योगदान चांगलं राहिलं. तर फलंदाज आपण पाहतो, नवीन फलंदाज जयेश. इथं मात्र दिशाभार करतात, नक्कीच पंच इशारा करतील वाईडचा. चांगली गोलंदाजी होत असताना मात्र हातावर नियंत्रण राहत नाही गोलंदाज जनार्दन पाटील यांचं. चांगले गोलंदाज आहेत, अनुभवी आहेत, मात्र इथं थोडासा स्वयर मारा केला जातोय. इथं मात्र चांगली गोलंदाजी, ब्लॉकलचा मारा केला होता, कुंदनेचा चेंडू खाली, चांगलं क्षेत्ररक्षण होतं, तोपर्यंत सिंगल कम्प्लीट केली जाते. एक धाव इथे धाव फलकावर, एकूण धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावर, एक बाद दोन. आतापर्यंत जर विचार केला तर तीन चेंडू हाताळले त्याने फक्त दोन धावा खर्च केल्या, चांगली गोलंदाजी. इथं मात्र चांगला फटका, चेंडू वन बाउंस सीमारेषेच्या बाहेर फरार, चौकार. जयच्या बॅटमधनं चौकार येतोय. आतापर्यंत चार चेंडू हाताळत गोलंदाज जनार्दन यांनी आणि धावा खर्च केल्या त्या सहा, मात्र इथून येणारे दोन चेंडू हा गोलंदाज कशा रीतीने हाताळेल आणि दोन फलंदाज जयेश आणि जयवंत हे कशी फलंदाजी करतील पाहावं लागेल. अनुभव इथं पणाला लावताना दिसतायत गोलंदाज जनार्दन, मात्र इथं पॉवर प्लेचे षटक आहे, संधी असेल फलंदाजांना, मात्र हे दोन चेंडू कशा पद्धतीने हाताळतील हे गोलंदाज ते पाहावं लागेल. इथं मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण चांगलं होतं, तोपर्यंत एका धावेचा उदय होता, धावसंख्या पोहोचते ती सात वर. तर एक बाद सात अशी धावसंख्या, 60 धावांचं लक्ष असताना मात्र इथं पॉवर प्लेचं षटक अतिशय चांगल्या रीतीने हाताळतात गोलंदाज आपण पाहतो जनार्दन पाटील. एक चौकार गेलाय, मात्र चांगली गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून इथं केली जाते. महेश सारख्या मोठ्या फलंदाजाला त्यांनी बाद केले. सीमारेषेवर किशोर याने अतिशय चांगला झेल घेतला. इथं मात्र चांगला फटका आपण पाहतोय, मात्र त्यांना बीट करून क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरनं चेंडू बाहेर फरार, चौकार. पॉवर प्लेचं पहिलं षटक इथं संपत आणि गोलंदाजी विश्लेषण जर पाहिलं तर गोलंदाज होते निर्जय संघाचे जनार्दन पाटील, 11 धावा खर्च केल्या, एक गडी बाद केला. सांघिक दुसरं आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन येतो गोलंदाज आपण पाहतो. संगणकाने वापर केला, आपण संगणक पाहतो यष्ट्यांच्या मागे विश्वास रसाल. तर बघूया इथं संगणकाने विश्वास दाखवलाय, गोलंदाज अनुभवी आहेत, आपल्या मुख्य संघासाठी नेहमीच सातत्याने त्याने गेली कित्येक वर्ष योगदान दिलंय तेच गोलंदाज कुंदन पगडे यांना आपण पाहतोय. क्षेत्ररक्षणात बदल केला जातोय, सीमारेषेवर दोन क्षेत्ररक्षणात क्षेत्ररक्षक तैनात आपण पाहतोय. एका बाजूला जनार्दन पाटील, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो सोमनाथ पाटील. आणि पहिले षटक संपल्यानंतर सीमारेषेवर ऑफ साईडला आपण पाहतो किशोर यांना पहिला गडी बाद झाला होता, त्यांच्या माध्यमातून सुरेख झेल घेतला होता. तर एकूण धाव संख्या आपण पाहतोय पहिले षटक संपल्यानंतर एक बाद 11, चार षटकांमध्ये गरज असेल ती अजूनही 49 धावांची गोलंदाज सज्ज होत आहेत. कुंदन पगडे राईट अमोर विकेट, ऑफ साईडला चांगला फटका आपण पाहतोय, चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार होतोय, चौकार येतोय.
धन्यवाद डीजे, धन्यवाद रोशन, धन्यवाद मंगेश। तर बघा सहकाऱ्यांनी चर्चा केली आहे, क्षेत्ररक्षण कशा पद्धतीने लावलंय, तुम्हाला अशा पद्धतीने गोलंदाजी करायची आहे, ज्या पद्धतीने क्षेत्ररक्षणाची रचना केली आहे त्या पद्धतीने गोलंदाजी करावी। इथं मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला गेले, अतिशय देखणा फटका, दोन क्षेत्ररक्षणाच्या मधनं चेंडू फरार होतोय, चौकार। एकोणीस धावा आपण पाहतो दहा फलकावर, कारण पहिल्या सत्रामध्ये निर्जय संघानं पाच षटकामध्ये 59 धावा कुठल्या, आणि दुसऱ्या सत्रामध्ये धावांचा पाठला करत असताना मात्र इथं जुने डोंबिवली साईनाथ इलेव्हन संघ नक्की चांगली फलंदाजी करतोय। एक बाद 19 अशी धाव संख्या आपण पाहतो दहा फलकावर, इथे मात्र खराब गोलंदाजी आपण पाहतोय, ज्या पद्धतीने गोलंदाजी व्हायला हवी त्या पद्धतीने गोलंदाजी होत नाहीये। राटम राउंड विकेट, इथे मात्र कमबॅक चांगलं केलं जातं कुंदल यांच्या माध्यमातून, कारण सहकारींनी चर्चा केली तुम्ही चुकीची गोलंदाजी करताय, क्षेत्ररक्षण ज्या पद्धतीने लावलंय त्या पद्धतीने क्षेत्र गोलंदाजी करायला हवी, मात्र इथं कमबॅक चांगल्या पद्धतीने केलं जात आहे। इथं मात्र फटका फसला, सोमनाथ पाटील चेंडू खाली येतात, अनुभव आहे आणि तो अनुभव त्याने इथे मैदानात सिद्ध केलाय, फलंदाज बाद होत आहे, दुसरा धक्का बसतोय तो जुनू डोंबिवली संघाला। ठीक आहे, धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे। तर बघा सर्व संघांना, संघातील खेळाडूंना आणि प्रेक्षकांना सूचना असेल, आयोजकांनी इथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तर 1:30 वाजल्यानंतर इथं तुम्ही त्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे। इथं आयोजक आमचे पाहतोय राजूचेर भोईर असतील, आमचे बाळारामदादा भंडारी असतील, अरुणदादा कारभारी असतील आणि विश्वनाथदादा जाधव असतील, आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तुमची इथं जेवणाची व्यवस्था केली आहे। संघ असतील, खेळाडू असतील, प्रेक्षक असतील, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था इथे केली आहे। तर 1:30 वाजल्यानंतर इथं तुम्हाला जेवण उपलब्ध होईल। 2:19 कुंदन पगडे इथे कमबॅक करते, चांगली गोलंदाजी, राटम राउंड विकेट, इथं मात्र फटका फसलाय, चेंडू सीमारेषेच्या बाहेर फरार, चौकार। धन्यवाद डीजे। तर धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावर 23, कमबॅक केल्यानंतर मात्र फलंदाजानं आव्हान स्वीकारलं, चौकार ठोकला, आणि इथे मात्र कुंदन बगडे हा चेंडू कशा रीतीने हाताळतील ते पाहावं लागेल। राटम राउंड विकेट, इथं मात्र फटका फसला, बघूया झेल होईल का, प्रयत्न केला होता मात्र झेल सुटतोय, आणि इथे धावा येत आहेत ते 2। तर पंचाने इशारा केला, इथे षटक समाप्त होते, दुसरं एकूण धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावर 25 धावा। ठीक आहे, धन्यवाद डीजे। तर 2 षटक इथं संपतात पॉवर प्लेची, आणि विचार जर केला तर येणारी षटक शिल्लक असतील 3, चेंडू शिल्लक असतील 18, आणि धावांची गरज असेल ती 35 धावांची। मात्र इथून जर विचार केला, सोमनाथ पाटील अनुभवी आहेत, 2 गोलंदाजांनी पॉवर प्लेच्या 2 षटकांमध्ये तब्बल 25 धावा खर्च केल्या, पहिल्या षटकमध्ये धावा आल्या 11, दुसऱ्या षटकमध्ये धावा आल्या 14, मात्र इथून जर कमबॅक केलं सोमनाथ पाटील या गोलंदाजानं आणि क्षेत्ररक्षण जर चांगलं केलं जे अनुमान निर्जय संघानं, तर नक्कीच हा सामना तुम्ही सांघिक कामगिरी उंचावून जिंकू शकता। मात्र विचार केला जुने डोंबिवली संघाचा, तर आतापर्यंत 2 गडी बाद झालेले आहेत, धाव संख्या आपण पाहतो 2 षटकानंतर 25, मात्र 3 षटकांमध्ये 35 धावांचं आव्हान हे हा संघ स्वीकारेल का, पार करेल का, ते पाहावं लागेल।
हे तिसरे षटक दोन्ही संघासाठी फार महत्त्वाचं असेल. या षटकामध्ये जर चांगली गोलंदाजी झाली तर पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करेल. ज्या हनुमान निलजी संघ तर दुसऱ्या बाजूला इथं फलंदाजी चांगली झाली तर जुने डोंबिवली संघ चांगल्या स्थितीमध्ये असेल. इथं मात्र चांगला चेंडू सीमारेषेवर कुंदन बगडे सज्ज होतात. चांगलं क्षेत्ररक्षण थोडीशी मिसफील होते असं वाटलं होतं की क्षेत्ररक्षण चेंडू उचलला, मात्र इथं बॅकिंग चांगली केली जाते ती जनार्दन पाटील यांच्या माध्यमातून. तोपर्यंत धाव येते ती दुसरी. 27 धावा आपण पाहतो दहा फलकावर. अजूनही 33 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. चेंडू शिल्लक असतील 17 धावांची गरज असेल ती 33. सोमनाथ राटम राऊंड विकेट. इथे मात्र चांगली गोलंदाजी. बघा कशा पद्धतीने गोलंदाजी करतात. प्रत्येक चेंडू मध्ये बदल. इथं मात्र खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. अशा पद्धतीने जर तुम्ही क्षेत्ररक्षण कराल तुमचा गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय. मात्र अशा पद्धतीने जर तुम्ही क्षेत्ररक्षण कराल समोरच्या संघाला तुम्ही बघा. पंचांना आम्ही सकाळपासून इशारा करतोय तुम्ही धाव कशा पद्धतीने घेतली ते आम्हाला इशारा करा. बाय जाय लेग बाय जाय कशा पद्धतीने इशारा करा. सोमनाथ राटम राऊंड विकेट. इथं मात्र फटका फसला. चेंडू लो मॅटलँड मध्ये पडतोय. बघूया क्षेत्ररक्षक सामोरे जात आहे दुसऱ्या धावसाठी प्रयत्न होतोय मात्र इथं फलंदाज सुरक्षित पोहोचतात. क्षेत्ररक्षकाने पाहिलं हेरलं की चेंडू आपल्या हातात विसावणार नाही झेल होणार नाही त्या पद्धतीने त्यांनी अंदाज घेऊन चेंडू उचलला फेकला. तोपर्यंत दोन धाव येत आहेत दहा फलकावर. एकूण धाव संख्या आपण पाहतोय दहा फलकावर 31 वर पोहोचते. ही चांगली गोलंदाजी. बघा कशा पद्धतीने कमबॅक केलं जात आहे. इथं मात्र बॅकिंग केलं जात आहे नक्कीच. इथं सांघिक कामगिरी इथं उंचावावी लागेल. दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर जुने डोंबिवली संघाचे दोन फलंदाज बाद झाल्यानंतर सुद्धा असंघ प्रयत्न करतोय. कारण 60 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना दुसऱ्या सत्रामध्ये नक्कीच थोडंसं अवघड असतं कठीण असतं. मात्र इथं चांगली फलंदाजी होते. मात्र सोमनाथ सुद्धा अतिशय चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या दोन सहकाऱ्यांनी दोन षटकांमध्ये तब्बल 25 धावा खर्च केल्यानंतर मात्र इथं जबाबदारी उचलून हा गोलंदाज गोलंदाजी करतोय. सोमनाथ राटम राऊंड विकेट. इथं मात्र ऑन साईडला खेळतात. बघूया कुंदन पगडे येत आहे चेंडू खाली. एकच धाव येते दहा फलकावर. धाव संख्या पोहोचते ती 33 वर. 33 धावा आपण पाहतो दहा फलकावर. इथून मात्र जर विचार केला या षटकाचा तर आतापर्यंत नक्कीच चांगली गोलंदाजी केली गोलंदाज सोमनाथ पाटील यांनी. आतापर्यंत 5 चेंडूंमध्ये फक्त 8 धावा खर्च केल्यात. मात्र शेवटचा चेंडू निर्धाव टाकतील घडीबाद करतील की फलंदाज चौकार षटकार डोकतील ते पाहावं लागेल. की एकेरी दुहेरी धावांना हे दोन फलंदाज प्राधान्य देतील ते पाहावं लागेल. शेवटचा चेंडू सज्ज होतात गोलंदाज सोमनाथ पाटील राटम राऊंड विकेट. इथं मात्र फटका फासलाय. चेंडू विकेटवर पडतो तोपर्यंत सहजरित्या एक धाव येते षटक समाप्त होतोय. तिसरं एकूण धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावर 34 धावा. तुम कम हो न हम कम है जानी. 34 यार की है यारी निभानी पीले पीले उम्र राजा. बघा नवापाडा संघ जय गणेश नवापाडा आणि आडवली संघ. आयोजकांनी सूचना केली तुम्ही तयार राहायचं आहे. यापुढील सामना असेल पहिल्या फेरीतील शेवटचा सामना चौथा सामना असेल तो जय गणेश नवापाडा विपक्ष आडवली.
तर दोन्ही संघाला विनंती असेल तयार राहायचं आहे. पहिल्या दिवसाचा जर विचार केला तर खोल्या गटात ना ऋषी इलेव्हन काटे संघ दाखल झाला आहे. दुसऱ्या दिवसाचा जर विचार केला ग्रामीण गटात ना 40+ मधनं जय वागेश्वर देसाई संघ दाखल झाला आहे. आणि आजच्या दिवसात ना 8 संघांमधनं कोणता संघ दाखल होईल ते पाहायचं आहे. पहिला सामना जिंकला तो आचल इलेव्हन वाडेकर संघानं, दुसरा सामना जिंकला तो पाटील इलेव्हन संदप संघानं, आणि आता हा सध्याचा सामना आपण पाहतोय तो जुनी डोंबिवली विपक्ष निलजी असा सामना रंगतोय. बारा चेंडू आणि जिंकण्यासाठी 26 धावांची गरज, चेसिंग कंपल्सरी असेल, टॉस आणि विकेटला महत्व नसेल. दोन्ही संघांनी लक्षात घ्या, गोलंदाज सज्ज होतात. पुन्हा एकदा जनार्दन ऑफसाइडला खेळतात, बघूया. सोमनाथ येतात चेंडू खाली, चांगलं क्षेत्रक्षण होत आहे, चेंडू पे केली जाते. तोपर्यंत मात्र दोन्ही फलंदाज सुरक्षित पोहोचत आहेत. धावसंख्या पोहोचते ती 36 वर. 11 चेंडूंमध्ये अजूनही गरज असेल 24 धावांची. इथे प्रयत्न करतात दोन्ही फलंदाज, मात्र इथं पहिल्या चेंडूमध्ये 11 धावा खर्च केल्यानंतर मात्र जनार्दन पाटील या गोलंदाजाला आपला अनुभव पणाला लावा लागेल. पहिल्या सत्रामध्ये निलजी संघाने चांगली फलंदाजी केली, मात्र दुसऱ्या सत्रामध्ये धावांचा पाठलाग करतोय तो जुनी डोंबिवली संघ. इथे मात्र चांगली गोलंदाजी, ही चुकीची पेक आहे, यष्टीरक्षक चूक करतायत. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही कामगिरी करत असाल तर नक्कीच या चुकांचं रूपांतर तुम्हाला भोगावं लागेल. जर तुम्ही सावकाशरीत्या चेंडू फेकला असता गोलंदाजाकडे तर नक्कीच काहीतरी घडलं असतं तुमच्या बाजूने, मात्र इथं गोलंदाज तयार नव्हते. हरकत नाही, तुम्ही प्रयत्न केलात, मात्र या चुका तुम्हाला महागात पडू शकतात. प्रत्येक धाव महत्वाची असते प्रत्येक संघासाठी. एक एक धाव इथं निकराने घेतली जाते ती जुनी डोंबिवली संघाच्या माध्यमातून. मात्र दुसरी धाव झाली असती, मात्र इथं दोन्ही फलंदाजांनी प्रयत्न केला नाहीये. धावसंख्या आपण पाहतो धाव फलकावर 37 धावा. इथं मात्र यष्टीरक्षक भीत होता, चुकीची गोलंदाजी केली जाते. 1+4 पाच धावा येत आहेत धाव फलकावर. बेचाळीस धावा आपण पाहतो धाव फलकावर. इथं चुकीची गोलंदाजी केली जाते, यष्टीरक्षण चुकीचं केलं जात आहे. चेंडू तुम्ही अडवला असता, चेंडू वाईड होता, मात्र ऑन साइड ला आपण पाहतो दापलकर चेंडू येतोय. 6 धावा येत आहेत. अरे सांगतो ना जरा, इथं तुम्ही 2 मिनिटं थांबा जरा. किती आले टोटल? 48 धावा आपण पाहतो दापलकर. जिंकण्यासाठी गरज असेल ती 12 धावांची. 9 चेंडूंमध्ये 12 धावांची गरज असेल जिंकण्यासाठी. इथे मात्र चांगली गोलंदाजी, ब्लॉक होलचा मारा केला जातोय. बघूया सीमारेषेचे क्षेत्ररक्षक सज्ज आहे, मात्र इथं खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. धन्यवाद. उभे 8 धावांची गरज असेल, येणारे चेंडू शिल्लक असतील ते 8. चांगली गोलंदाजी, मात्र फॉलो थ्रू मध्ये चेंडू उचलून फेकेपर्यंत फलंदाज पोहोचतात आपल्या क्रीज मध्ये सुरक्षित. धावसंख्या पोहोचते ती 53 धावा आपण पाहतोय धाव फलकावर. सात धावांची गरज असेल जिंकण्यासाठी जनार्दन. इथं मात्र झेल होईल का पाहिजे, चेंडू सीमारेषेच्या बाहेर बसावतो. 6 धावा. जिंकण्यासाठी फक्त एका धावीची गरज विजयाच्या उंबरठ्यावर. सायनाथ इलेव्हन जुनी डोंबिवली संघ.
पहिल्या सत्रामध्ये निलज संघाने चांगली फलंदाजी केली होती, मात्र दुसऱ्या सत्राचा जर विचार केला तर धावांचा पाठलाग करताना मात्र जुने डोंबिवली संघाने चांगली फलंदाजी केली आहे. चुकीची गोलंदाजी, चुकीचं क्षेत्ररक्षण, त्याचं प्रायचित्त मात्र इथं निलज संघाला भोगावं लागतंय. सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी एका धावेची गरज, मात्र इथं एक धाव ही कंपल्सरी तुम्हाला चेस करावी लागेल, पार करावी लागेल. गोलंदाज सज्ज होतात महेंद्र, राइट अ मोर विकेट. अशा पद्धतीने आपल्या फलंदाजीच्या जोरावर हा सामना जिंकलाय तो सायनात इलेव्हन जुने डोंबिवली संघानं. बघा स्क्रीनच्या मागे, यष्ट्यांच्या मागे जिथे पडदा लावलाय बघा गुलाबी कलरचा, बघा गाठ मारली ती सोडा बघा, उभे आहात तुम्ही दोन प्रेक्षक.